चार्जर ना वर आहे वर आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो. तर गावाकडनं बघा भेट आले. बघा काय काय आम्ही दाखवते. अळूची पानं ही बघा आणि एक एक पान बघा केवढं मोठं आहे ते. तर माझी की नाही आई आली ना गावावरून, ती घेऊन आली. तर मगाशी तिने पाठवून दिलं सगळं. परत ही चवळीची भाजी ही बघा. हा कढीपत्ता आहे. तुम्हाला ना बॅक कॅमेराने दाखवते, असं जमत नाही मला दाखवायला. तर हे बघा, हे कढीपत्त्याची पानं आहेत ना, झाड आहे गावाला. ही अळूची पानं, ही चवळी, त्यात मला वाटतं तिखट मसाला आहे वाटतं. हां, तिखट मसाला आहे. परत हे तांदूळ आहेत, गावचे तांदूळ. त्यात हे कोकम आहेत. हा गरम मसाला आहे थोडासा, काळी मिरी. आणि बघा मी मागे तुम्हाला बघा दाखवलेलं आहे, व्हिडिओ काढलेले आहेत बघा गावचे, त्यात दाखवलेलं आहे सगळं हे. अजून मी बघा लसूण पण घेऊन आले बघा एवढीशी. यात तांदळाचं पीठ आहे. हे बघा तांदळाचं पीठ. ही थोडीशी सुकी मच्छी आहे. ही मला वाटतं जवळा आहे, कोलिंब म्हणतात ना, आणि बगी असते ती आहे. हे बघा, ते आता खोलत नाही, परत मुंग्या येतील परत. हे पापड दाखवते तुम्हाला. नाचणीचे पण पापड आहेत. हे बघा नाचणीचे पापड. हे घरी बनवलेले पापड आहेत काय, ते मिस्टर माझे घेऊन आले ना ते. हे बघा हे पापड भरून ठेवते जरा. अजून नाही, हे तर मार्केटमधून आणलं आहे भाजी, मी आणलं ती. आणि यात मला वाटतं गव्हाचं पीठ आहे. आणि काजूच्या बिया पण आणल्या, त्या बाहेर सुकत घातल्यात ना. बियात बघा होती ना, हे बघा अशा बिया आहेत सुकलेल्या, त्या बाहेर जरा उन्हात टाकल्यात. आता ह्या पानांची मला वाटतं अळूवड्या बनवायला छान होतील. आता एवढं सगळं आवरून ठेवायचं आहे. ते कसं आणलेलं काय नाही, पण ते ठेवायचं कुठे मला प्रश्न पडतो. हे सगळं आवरायला खूप भारी वाटतं. तर आता पालेभाजी बघा आणलेली आहे ना चवळीची, ही बघा. आता बसून ना साफ करून ठेवते, नंतर कशी ती परत खराब होऊन जाईल. खराब होणार नाही, चांगली ताजीच आहे. साफ करून ठेवून देते. तिकडे गेली ना मी तिला भेटायला का, तुम्हाला दाखवते मी ती. माझ्या आईला दाखवून तुम्हाला मी. आहे ती मागे एक बघा मच्छी साफ करायचा व्हिडिओ बघा टाकलाय मी. गावचे व्हिडिओ तुम्ही जा जरा, गावचे बघा ब्लॉग टाकलेले आहेत. थोडं जरा मागे गेलात ना तुम्ही, व्हिडिओ जरा सर्च करा तुम्ही आपल्या चॅनलवरती. तर लॉबस्टर फिश आपण बघा साफ करायचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्यात आहे माझी आई आहे, बहीण आहे, सगळे आहेत. आणि परत दुसरा एक क्रिस्पी चिकन पकोडे, त्यात सुद्धा आहेत सगळेजण. पण मी गेली ना तिला भेटायला का, तुम्हाला दाखवून मी व्हिडिओ काढेन. आता हे सगळं ना पहिला साफ करून घेते. तर भाजी बघा झाली साफ करून, तुम्हाला दाखवते मी. 1 मिनिट. आता बघा ही चवळीची भाजी बघा मी साफ केली ना. आपली जी लाल चवळी असते ना ती, आणि हिरवी पण बघा भेटते. तर त्याची बघा ही देठं निघाली. आता ही देठं कशी फेकलेली नाहीत मी, ह्याची पण भाजी बनते. आता ही कशी एकदम कोवळी देठं आहेत बघा. आता ह्याच्यापेक्षा पण मोठ्या मोठ्या जाड अशा देठाच्या पण भाजी, म्हणजे गावच्या ठिकाणी बनवतात त्याची भाजी. तर ही बघा मी साईडला केले, पण मी फेकणार नाही, मी ह्याची भाजी करणार आहे. पण आमच्याकडे ही लोक कदाचित खाणार नाही. जर का ही जाड मी ह्या भाजीमध्ये टाकले असते ना, मग ही लोक घरात ते खायला जरा हे करते. त्याच्यामुळे मी हे साईडला केलं, याची भाजी करते. आणि कढीपत्ता जरा उन्हात टाकते सुकत. तुम्हाला बिया पण दाखवते. आणि हे बघा बिया काजूच्या, तर जरा उन्हात टाकल्यात. आणि कढीपत्ता सुकेल आपला एखाद दिवसामध्ये. तर ना कढीपत्ताचं तेल ना मी बनवलेलं आहे. 1 मिनिट मी तेच लावते केसांना. मध्ये मी आणलं होतं ना, ह्या बॉटलमध्ये ना भरून ठेवले मी.
तर दाखवीन तुम्हाला मी एक दिवस. ही बघा बॉटल, पॅराशूटचीच बॉटल आहे, खोबऱ्या तेलामध्ये बनवलेलं आहे मी. एक दिवस तुम्हाला दाखवीन मी करून. आता हे सगळं ना आवरून ठेवते जरा. आणि मी तुम्हाला फणस दाखवायला विसरले बघा. आता झाडू काढत होती तेव्हा इकडे कोपऱ्यामध्ये दिसलं मला. हे बघा दाखवत्या, एक मिनिट. हा बघा फणस. तर फणस कसा एक साईडला ठेवला होता ना कोपऱ्यामध्ये, त्याच्यामुळे कसं मला लक्षात नाही राहिलं. झाडू काढते मी. हे बघा कचरा ना पुढे घरला कचरा झालाय. आता नंतरला भेटत्या, संध्याकाळी बघते काय आलू वड्या वगैरे बनायचं झालं तर मैत्रिणींनो, संध्याकाळचे की नाही आता 7:30 वाजलेत आणि मी माझं जेवण करायला आता सुरुवात केलेली आहे. रोज मी याच वेळेस सुरुवात करते जेवण करायला, 7:30च्या नंतर. म्हणजे कसं मग लवकर जेवण झालं का लगेच मी जेवायला बसतो आम्ही, मग थांबत नाही मग गरम गरम. आणि पहिला कुकर लावून घेते आधी. आणि तुम्हाला ना मी आज देठाची भाजी दाखवते. हे तुम्हाला बघा दुपारी मी दाखवली भाजी. हे देठ आहेत ना चवळीचे, ह्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवते. आणि भाजी मी आज चवळीचीच बनवते, पानांची. हे बघा ह्याची सगळी ना अगोदर तयारी करून घेते, मग तुम्हाला दाखवते मी. तर कुकर ना आपला लावून झालाय. एक मिनिट. हा बघा. आणि या भाजीवरनं मला आठवलं, ही भाजी आहे ना ती मी गेल्या वर्षी बनवलेली बघा पावसाळ्यामध्ये. आणि नेमकं ह्या वर्षी पण पावसाळ्यामध्ये ती भाजी बघा मला खायला मिळते. आणि ही गावची भाजी आली दुपारी, तर मला अशी आठवण झाली एकदम की गेल्या वर्षी मी ही भाजी ना बनवली होती. पण ते कसे ते देठ आहेत ना असे एकदम असे कोवळे नव्हते, ते जरा जून होते देठ, एकदम जाड होते ते. खूप छान लागते ही भाजी. जरा धुवून वगैरे घेतलेली आहे. आणि आज की नाही बुधवार आहे, तर बुधवारच्या विषयात पालेभाजी. आपण काय नॉनव्हेज आपण नेहमीच खातो, पण अशा भाज्या कशा गावच्या भाज्या कधी खायला आपल्याला मिळत नाही. म्हटलं आज आणले तर म्हटलं हीच बनवूया मग. तर नॉनव्हेज तर आपण रविवारी पण खाऊ शकतो, एक दिवस नाही खाल्लं तर काही हरकत नाही, चालतं. अशा पालेभाज्या खायला पाहिजे. सगळ्या चिरून घेते भाजी, पहिलं धुवून वगैरे ठेवले मी. आणि मस्त असं डाळ भात, तिखट डाळ बनवणार आहे मी. म्हणजे लाल मसाला टाकून आपण बनवतो ना ती भात. आणि चपाती कशी सकाळची चपाती असते, त्यामुळे संध्याकाळी मग कशी लोक कंटाळा करत खायला, त्याच्यामुळे चपाती वगैरे नाही करणार. कारण कुणाला पण कसं टिफिनमध्ये चपातीच असते त्याला, मग संध्याकाळी जरा भात वगैरे त्याला आवडतं मग खायला. डाळ भात आणि ही भाजी पाल्याची. आणि गावाला बघा पापड देऊन ते मी तळते, खूप छान वाटतं जेवायला. आता कुकरची शिट्टी होणार आहे, वाजेल बघा आता लगेच. तर आपली पालेभाजी बघा झाले करून ना. आज ना मी लोखंडाच्या कढईत केले एकदम. लोखंडाच्या कढईमध्ये एकदम हेल्दी असते भाजी. ती जरा काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपण ना देठाची भाजी करूया. जरा काढते. तेल टाकूया आपण त्यात. आता काही जास्त नाही आहे म्हणून थोडंसं तेल टाकते मी. एक 2 ते 2.5 चमचे लहान. तेल जरा गरम होतं. इथे बघा आपली डाळ सुद्धा शिजते. ही बघा चांगली उकळी आली डाळीला. आता आपण कांदा टाकूया पहिला. नंतर इथे की नाही 2 लसूण घेतल्यात, त्या टाकते मी.
आज कुणाला कॅरम खेळतो म्हणून जरा स्टँडलाच फोन लावलाय. तर जाऊ दे 2 मिनिटं तरी त्याला लोक त्रास देऊ. तो माझं करते मी स्टँडला लावून. आता कांदा जरा लाल झाला ना तिथे बघा टॅमॅटो टाकलाय. अर्धाच टॅमॅटो घेतलाय. तसं बिचारा जमून येतो दिवसभर. आणि आता कसं गरमी पण खूप वाढली ना, त्याला गरमी पण भरपूर होते. पुरा भिजलेला असतो येतो तेव्हा. त्याच्यामुळे कसं त्याला मग त्रास देऊसा वाटत नाही. तर राहू दे जरा. आता हा बघा टॅमॅटो आता चांगला जरा हे झाला. तर थोडंसं आपण तिखट मसाला टाकूया. एक अर्धा चमचा बस आहे, जास्त नको आहे. हळद, मीठ, आता गॅस ना बघा जरा बारीक करते. आता ह्याचं जास्त प्रमाण त्याचं जास्त नाही आहे ना, त्याच्यामुळे मग थोडंसं हे करा. कारण ही लोक कोण खातील की नाही काय माहिती नाही. थोडीशी देईन त्यांना मी खायला. आणि हे बघा आपले हे देठ बघा चांगले धुवून वगैरे घेतले. हे टाकते जरा. खूप मस्त बनते भाजी. ते बघा मार्केटमध्ये ना ते गावच्या बघा भाज्या घेऊन बसतात. कोळणी असतात किंवा अजून पण बायका भरपूर विकतात. तरी तुम्हाला भेटलं ना तर तुम्ही घेऊन या घरी आणि बनवा. अशी साधी सिंपलच बनवायची. जास्त काय मसाले वगैरे जास्त टाकायचे नाही. खूप छान बनते. एक जरा 2 मिनिटं घालून घेऊया आणि जरा त्याच्यावरती आपण जरा 2 मिनिटं झाकण ठेवूया जरा वाफ यायला. आता बघूया खोलून ना. हे बघा त्याला पाणी पण सुटलं आपण. आता थोडंसं खोबरं टाकते मी, ओलं खोबरं. खोबरं मला किसून ठेवायला लागणार आहे. संपलं किसून ठेवलं होते. गॅस जरा फास्ट करते. आणि आता कसं लोखंडाच्या भांड्यामध्ये ना कधी पण आपण काय बनवलं ना की त्यातच ठेवायचं नाही, लगेच काढून घ्यायचं. आणि ते कसं ते काळं पडतं मग ते भाजी वगैरे काय असेल ना. मला खूप हेल्दी असते लोखंडाच्या कढईमधली भाजी. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर का असेल ना लोखंडाची कढई तर बनवत जा. मी बनवते वरचेवर. सुक्या भाज्या असतील ना तर मी बनवते, पण ग्रेव्हीवाल्या असतील तर असे जास्त नाही बनवत. आता ही कशी एका डिशमध्ये लगेच काढून घेते, त्यातच नाही ठेवत. त्याला कोण जेवायला देते. तर हे बघा जेवायला वाढते. हे बघा आपली देठाची भाजी. आता ह्याला कोण आवडत नाही पण थोडी थोडी वाढले. नवी करायची असते. कधी पण कसं खायचं असतं हे असं. परत हे पापड बघा हे कलरफुल. हे नाचणीचा पापड आहे, हा तांदळाचा. आणि हा अजून माहीत नाही कसला आहे ते. टेस्ट करून बघते मग सांगते. मग 1 मिनिट खाऊन बघते. नाही हा उडदाचा पापड आहे. हे असं आजचं साधं सिंपल जेवण आहे. 15 दिवस झाले. 15 थांब हे खाऊन बघ ती भाजी जरा देठाची. पापड पण चांगले आहेत ना, मस्त आले भाजी. छान झाली देठाची भाजी. हे बघा ही लोक जेवायला बसतात दोघं पण. छान वाटतं ना. गावची भाजी आहे ती. गावच्या भाजीची टेस्ट खूप भारी लागते. आता पहिलं जेवून घेते. तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. भाजी करून बघा खूप छान लागते भाजी. तर आता की नाही रात्रीचे 10:30 वाजले आणि सगळं काम की नाही मला झालंय. आणि खूप गरमी होते. फॅन चालू केलाय म्हणून जाम गरमी होते. पाऊस पुढे गायबच झालाय. म्हटलं व्हिडिओची एंडिंग आता करते. तर एंडिंग करण्यापूर्वी ना एक गोष्ट तुम्हाला सांगते की आज माझ्या बाबतीत घडली. काय झालं, गेल्या महिन्यात ना एक मुलगा आला होता. कपडे त्याला हवे होते. कुठेतरी ट्रस्टीकडूनच आला होता. चांगला यंग होता, म्हणजे मला वाटतं 17-18 वर्षाचा मुलगा असेल तो. तर त्याला कपडे हवे होते. तर माझ्याकडे होते, द्यायचे होते मला, पण मी कशी कामामध्ये होते म्हणून मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही नंतर या, मी तुम्हाला देते म्हणून. परत तो गेला मग नंतर. तर आज तो मला 15 ते 20 दिवसांनी आला. पण मला कसं सारखं असं म्हणजे आतून मला असं वाटत होतं की मी त्याला दिले का नाही कपडे. तर आज ना तो आला. तर मला वाटतं काहीतरी भर उन्हात चालू होतं. 12:30-1 वाजले होते.
आज आल्यानंतर त्याला मी दिले कुणालचे थोडेफार कपडे, म्हणजे आज पण मला वेळ नव्हता, कामातच होते मी. तर त्याला म्हटलं थांब आणि दिले मग त्याला मी कपडे. काय असं नाही 4-5 टी-शर्ट होतं दिला काढून. पण म्हटलं कुठंतरी समाधान एक भेटलं माझ्या मनाला. 15 ते 20 दिवस झालं माझ्या मन असं शांत नव्हतं की का नाही त्याला दिले मी कपडे. एकदम लहान मुलगा होता, माझ्या कुणालच्या वयातच मुलगा होता. खूप बरं वाटलं मला त्याला मदत केली म्हणून. तर तो चुकीचा होता की बरं होता ते मला माहीत नाही. तो कुठल्या ह्यातून तो कपडे घेऊन घालायचे. तर त्याचे कर्म त्याच्याकडे, पण आपण आपले कर्म चांगलेच करायचे. त्याच्यामुळे आतून आपल्याला एक समाधान मिळतं. कोणाला जर आपल्याला थोडीशी मदत करता आली तर नक्की करायची. आणि करायची इच्छा झाली तर असं मागे पुढे बघायचं नाही, आत्ता करू का नंतर करू, लगेच पटकन करून टाकायचे. काय कदाचित त्याला खूप गरज असेल त्या माणसाला समोरच्या. ठीक आहे, मग आजच्या व्हिडिओची एंडिंग मी इथेच करते. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण.